नमस्ते. आता मी सामान मागवलंय बघा, भरपूर सारा माल मागवलाय. म्हणजे कसं माहितीये, थोडं थोडं आणायचं नाही म्हणून सारखं भरपूर सगळं एकदम मागवलेलं आहे. तुम्हाला काय काय सामान आहे ना ते आम्ही तुम्हाला दाखवतो. पहिलं हे बघा काय आहे ते. काय ते? हे काच साफ करायचं आहे ना. हो, आता काच बी साफ करायचं ना. आता बघा काम चालू आहे ना वरती पेंटिंगचं. साफ करायची बॉटल. चला, जी जागेवर होती त्या जागेवर ठेव. जरा टर्न कर दी. हा, आता बघा सर्व आम्ही अरेंज प्रॉपरली केलं म्हणजे तुम्हाला दाखवायला इझी पडेल सर्व ना. सर्वात आधी सांग, आता तू सांग काय काय घेतलं आणि कुठून कुठून घेतलं. कुठून घेतलं सर्वात ऑर्डर? कुठून आली आहे ऑर्डर? हे आपण डीमार्ट मधून मागवलेलं. डीमार्ट मध्ये गेलो का ऑनलाईन मागवली? ऑनलाईन मागवलेलं. आम्ही ऍप्लिकेशन मधून मम्मीला दाखवलं काय काय पाहिजे, किती पाहिजे त्या हिशोबाने ऑर्डर केली होतो. पण म्हटलं तर सर्व सामान नाही तर एवढं आपल्याला येणार पण नाही. आणि तिथे गर्दीमध्ये फिरत राहण्यापेक्षा आपण मागवलेलं बरं शॉर्टकट मध्ये. आणि अमाऊंट माहिती पाहिजे असते ना. सुरुवातीला तुम्हाला अमाऊंट सांगतो. हे 5,800, तुम्ही 6,000चा पकडू शकता पूर्ण मला. बरोबर, पूर्ण 6,000 कॉस्टिंग झाली. आणि जास्त का झालं कारण गरम मसाल्याने आपण डाळी मागवलेत ना. गरम मसाले महाग आहेत. हो, गरम मसाले महाग आहे. आणि हेवी मध्ये आपण काय मागवलं? फक्त बासमती राईस आपल्या पुलाव आणि ह्याच्यासाठी ना बासमती ते लागतात ना नेहमी. चल, आता तू सुरुवात कर. कुठून पण दाखव काय काय मागवलं तू. आता इथे मी आहे ना, आता कांदे किती महाग झाले आहेत ना. आता इथे मी कांदे भरले नाही, पण म्हटलं डीमार्ट मध्ये बघूया कसे चांगले कांदे येतात का. ट्रायल साठी आम्ही 1 किलो मागवले. पण ते कांदे ना तसेच आहेत जसे आपण आता इथे दुकानातून घेतो ना. तसेच आहेत ना. तसेच आहेत कांदे, त्याच्यामध्ये काही फरक नाही आहे. दाखव. ओके, तसेच आहेत. तसेच आहेत. पण कसे? बटाटे पण तसेच आहेत. पण ते साईज बघ एवढे बरोबर देतात, मोठे छोटे मोठे नाही देत. बटाटे पण तसेच आहेत, काय फरक नाही. हा, पण ते कसं माहितीये काय, किडके नसतील आणि ते साईज छोटे नाहीत त्याचे. मीडियम साईज तर मीडियम आहेत. आणि आपल्याला मखाने तर लागतातच ना कशाला पण. मखाने मागवलेले आहेत. ते काय तिकडे एवढं मोठं? साखर बाजूला गडी. आम्ही ना तुम्हाला सांगू, गडी एकदम अर्ध्या किमतीत मिळते आणि कपडे पण चांगले धुलतात. ते टाईड सर्फ एक्सेल लय महाग आहेत, डबल महाग आहेत. घडी तुम्हाला अर्ध्या किमतीत मिळेल आणि चांगली पावडर आहे. कपडे पण चांगले धुतात है ना. आणि आपले राईस बासमती राईस. तुम्ही विचारता ना कोणती राईस वापरता बघा. असे कोणतेही वापरतो. आम्हाला जे ऑफर मध्ये मिळतात ना लांब, ते आम्ही घेतो. दिलू वरती नाही जायचं बाबू, वरती नको जाऊ. आता मग पाय दिसतात ना, वरती नको जाऊ. जाऊ दे, जाणार ते ऐकणार नाही. आता वरती आपलं पेंटचं काम चालू आहे. चल, ते सेक्शन झालं. हे काय आणलंय? हा रवा आहे, बारीक रवा. 1 किलोचे 2. ते आपल्याला नेहमी लागतात ना. इथे काय आणलंय? बेसन 1 किलो. बेसन, शेवया आणल्यात. शेवई, हळद. हे बघा, हळद मागवलेली आहे. धना जिरा मिक्स. हे आम्ही सकाळी धना जिऱ्याचं पाणी पितो आम्ही उठल्या उठल्या. चालली बघ हळूहळू, कांगारू सारखी झाली. अरे रे रे रे, जाऊ दे चल. कांगारू चालते, कांगारू ती बघा, ती बघा. चला, मी तुम्हाला क्लिअर इन्फॉर्मेशन देतो. 2 ग्लास पाणी, 1 चमचा धना जिरा पावडर 1 चमचा. त्या 2 ग्लासला 1 ग्लास करा. आणि ते एका ग्लासला पण 2 माणसांनी पियायचं. म्हणजे अर्धा ग्लास मी पितो आणि अर्धा ग्लास मम्मी पिते. बरोबर. आणि ते सकाळी सकाळी प्यायचं असतं.
आणि नाही समजलं तर आम्ही तुम्हाला करून पण दाखवू. आता आपण जरा प्रोडक्टवर फोकस देऊया. हे काय आणलंय? गरम मसाला. गरम मसाला. आणि इथे हे कशाला आणलंय? टोस्ट. ते टोस्ट काकांसाठी. काकांसाठी. आमच्याकडे काका आहेत ना, चहा बरोबर खातात ना. हा, त्यांच्यासाठी स्पेशल हे आणावं लागतं, कारण आम्ही नाही खात आणि मम्मीला मी खायला देत नाही हे सर्व. पण त्यांना कसं लागतंच. टोस्ट, चायपत्ती त्यांच्यासाठी आणि साखर. आणि इथे बघा मी असे ट्रायल म्हणून मागवले की बघूया कसे आहेत ते. इलायची केले. एक सजेशन देतो, बाहेर स्वस्त आहेत, डीमार्ट मध्ये महाग आहेत. तर डीमार्ट मधून क्वालिटी चांगली आहे, पण सेम क्वालिटी तुम्हाला बाहेर ना स्वस्तात मिळेल. ऑरेंजेस आणि हे पण मागवले, सेम आहे. बाहेरचा रेट आहे तो इकडे पण सेम रेट आहे. अजून सांग काय काय तुझ्या समोर काय आता? आपण सुकी मिरची मागवली. हा, कुठे आहे सुकी मिरची? हे बघा, तो लाल सुकी मिरची. त्याची फोडणीला म्हणा, असं कशाला कशाला लागतं ना, वाटणाला वगैरे. आता हे जिरा. आता तू सांग, तू मला जिरा इकडूनच का मागवायला लावला आणि बाहेरून वाण्या करून का नाही घेतलं? ते इथे वाणी म्हणजे असं आपल्या आजूबाजूला असं बाहेर दुकानामध्ये ना, ते जिरा बारीक असतो आणि हलका असतो तो क्वालिटीचा. त्याची पावडर पण निघलेली असते. नसतो जिरा, एकदम ताट नसतो, फ्रेश नसतो तो. मोठा जिरा नसतो तो. रेग्युलर आम्ही रेसिपीमध्ये, आम्ही दोघं रेसिपीमध्ये ना, आम्ही हातात जेव्हा गरम मसाले घेतो तेव्हा समजतं की ते क्वालिटी बरोबर नाही. बरोबर. त्याच्यासाठी आम्ही हे सर्व माल आहे ना, मी डीमार्ट मधून मागवतो. तुम्ही इकडून घेऊ शकता सर्व गरम मसाले, खूप छान असतं. हे चक्री फुल पण बघ. चक्री फुल अख्खे चक्री फुल आहेत. नाही तर आपण इथून आणले ना तर तुकडे तुकडे असतात. सर्वात बेस्ट उदाहरण तुम्हाला ना लवंगचा मिळेल. लवंग बघा, इकडे कशी फुल लवंग आहे ना, फुलासारखी. नाही तर त्यांच्या लवंगला ते दाणे पण नसतात वरचे. वरचा फुलच नसतो, दांडे असतात, ते पण गालसर असतो. म्हणजे आपल्याला कसे मध्ये 1, 2, 3 घ्यायला पण ते बरोबर नाही वाटत. बरोबर. मग गरम मसाल्यासाठी मी जास्त करून तुला ते माल मागवायला सांगितलं. आणि जिरा. बरोबर. मला हे 2-3 गोष्टी स्पेशल पाहिजे असतात. आता बघा पटापट दाखवूया तुम्हाला. इकडे हे चक्री फूल, लवंग. इकडे बघा हे आपलं दालचिनी, मोठी वेलची 2 पॅकेट मागवलेली. वेलची पण आहे ना, लय भारी आहे बघा, एकदम साफ एकदम. नाहीतर इकडे कशी म्हणते बाहेर असते ना, सडलेली वगैरे, पोकळ असते. आणि एकदम ताट आहे, एकदम मस्त आहे. तुमच्या इकडे चांगला दुकान असेल तर घ्या, नाही असेल तर मग इकडून मागवा तुम्ही. बघा प्रोडक्ट एकदम चांगले असतात. जावेत्रीची फुलं पण बघा, मोठी आहेत. नाहीतर आपण इकडून घेतले की असे तुकडे तुकडे देतात. चुरा चुरा असतो, तुटलेली फुलं असतात. आणि ह्याच्यात पण एक डायलॉग आहे ना मम्मी, तो एक डायलॉग आहे ना की माणसांनी 2 पैसे वाचवायचे. कसे 2 पैसे वाचवायचे? आता 2 पैसे तर नाही आहेत. 2 रुपये कसे वाचायचे ते तुम्हाला मी लास्टला सांगतो. कोणतं उदाहरण देऊन माहिती का? या वेलचीचा उदाहरण देऊन मी तुम्हाला सांगतो. बरोबर ना? कारण मी सर्व दुकानात पण विचारलं आणि डीमार्ट मध्ये पण. नंतर सांगूया, पहिलं प्रोडक्ट बघा काय घेतलं ते. हे साई जिराच बघा, ते किती सडसडीत आहे एकदम. हो, एकदम मस्त वाटतं ते. असं वाटतं आत्ताच फ्रेश पॅक केलेलं आहे. आणि म्हणजे आतमध्ये प्रोडक्ट पण चांगलं आहे. आणि वेलची पण बघ किती मस्त आहे, अख्खी आहे. आणि किती भरलेले दाणे आहेत. वेलची मध्ये पण तुम्हाला दाखवूया इन्फॉर्मेशन, सांगूया इन्फॉर्मेशन. इकडे काय केलंय? काली मिरी. आणि इकडे आपलं खसखस खूप महाग आहे ना. आणि इकडे बघा हे असंच सॅलडला, माझ्या सॅलडसाठी बेबीकॉर्न्स मागवलेले, ऑरेंज मागवलेले आहे, बनाना. आणि खूप दिवस नाही होते ना गावावरून आल्यापासून, ते आपल्याला बेबीकॉर्न नाही होते आपल्याकडे. बरोबर. ते जरा असले ना कधीतरी की चांगलं वाटतं, जरा सलाड मध्ये वगैरे खायला चांगलं वाटतं ना. हे सर्व कव्हर झालं. घडी मी तर तुम्हाला सर सजेस्ट करेल, डिटर्जंट मध्ये तुम्ही हे घ्या घडी. 200 रुपये टाईट मध्ये जायचं असेल, सर्फ एक्सेल मध्ये जातील तिथं 100 रुपये मध्ये तुम्हाला तेवढेच वजनवाले घडी येऊन टाकेल. बरोबर. आम्ही काय कोणत्या ब्रँडला प्रमोट नाही करत, पण आपल्या घरचे माणसं म्हणून आम्ही तुम्हाला पैसे आम्ही कसे वाचवतो ते दाखवतोय ना. मी ते आपलं नेहमीच ॲलोवेरा ज्यूस आणि गिलोय आवळा मागवला तुला. आता ह्याच्यावरती पण तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देतो. आता माणसं बोलतील हात जास्त बडबड करतोय, पण काय असतं माहितीये का, आमच्या घरी, या घरी मम्मी पण खरेदी करते, पण सध्या 5-6 वर्षापासून मीच खरेदी करतोय. म्हणजे मी आणि एकदम लक्ष देऊनच खरेदी करतो. मी कधी पण 1-2 रुपये खरेदी करतो. म्हणजे आता ना पुऱ्या लॉकडाऊन मध्ये ते पप्पा गेल्यापासून ना सगळं पप्पूनीच जिम्मेदारी घेतलेली आहे. आणि ह्याच्या अगोदर पण कसं आमचं दुकान होतं, तर मला माहिती की होलसेल कुठे आहे, होलसेलचे रेट्स काय आहेत, आणि सामान कुठून आणायचं आणि कुठे चांगलं, कुठे पैसे वाचवायचे हे कसं मला माहितीये. म्हणून मी त्याला कुठून पैसे वाचतात ना ते तो पहिला बघतो. एक लाईव्ह एक्झाम्पल देतो तुम्हाला. हे दोन्ही बॉटल दिसतात. एक बॉटल 250 रुपयाची, 250 रुपीज. तुम्ही आयुर्वेदिक स्टोअर मध्ये बघा, लास्ट टाइम आम्ही दाखवलं, आयुर्वेदिक स्टोअर मधून घेतला तर 250 रुपयाला. अमेझॉन मधून घेतला तर 220 रुपयाला.
किती कमी झाले? 30 रुपये कमी झाले. आणि ते डीमार्ट मधून घेतल्यावर 200 रुपयाला. बघा किती फायदा आहे. बघा दुकानातून घेतला तर 0 MRP वरून 0 फायदा, अमेझॉन वरून घेतल्यावर 30 रुपये फायदा, आणि तेच प्रोडक्ट डीमार्ट मधून घेतल्यावर 50 रुपये फायदा. असा फरक असतो ना. चला आता प्रोडक्ट दाखवतो, नंतर तुम्हाला माहिती सांगतो पण की तो प्रोडक्ट तुम्ही इकडून मागवा किंवा दुसरीकडून मागवा ते पण तुम्हाला सांगतो. आता बघ तुझ्या हाताला ते 2 बॉटल आहेत ना मम्मी, हे तुझे 500 रुपये गेले असे कुठे? दुकानात घेतला. आपण विक्रोली मार्केटला घेतले तर 500 रुपये. हा, आणि हे डीमार्ट मधून मला 400 ला मिळाले. 100 रुपये कमी त्याच्यात. आता हे सर्व लिक्विड. आणि हे कैरी पन्ना कशाला घेतलंय? कैरी पन्ना आपल्याला मध्ये मध्ये ज्यूस प्यायला कोण आलं तर त्याच्यातूनच त्याला पटकन चहा नको असेल तर पटकन ज्यूस द्यायचं. हा, आणि डीमार्टचे ऑफर कधी सोडायचे नाही. तुम्हाला माहिती तो कैरी पन्ना मला बाय 1 गेट 1 फ्री मिळाला आज. काय म्हणतो? हा, नाहीतर हाच पूर्ण MRP ला मिळतो. कधी कधी ऑफर असते, कधी कधी नसते. ऑफरचे प्रोडक्ट ना आपण सोडायचे नाही कधी. जशी हे बघा मम्मीला तर माहिती आहे की पावडर लागते, हे पण मम्मी ऑफर मध्ये होते दोन्ही. म्हणते तू 2 का मागवली. हा, ऑफर कधी सोडायची नाही. आता ह्याच्यात कुठे ऑफर होती माहिती का? बाकीच्या ह्याच्यात तर नव्हती एवढी काय ऑफर. हा, तर ह्याच्यामध्ये होती ऑफर आणि त्या कैरी पन्न्यामध्ये ऑफर होती. आणि हे पण हाफ प्राइस मध्ये मिळालं, म्हणजे बाय 1 गेट 1 फ्री. ठीक आहे. आता इकडे काय काय तुझ्या हाताखाली? इकडे तर माहिती आहे ना काचीचा स्प्रे. इकडे आम्ही केसर मागवलेलं 1 ग्राम केसर. आणि इकडे पावडर. इकडे हे एअर स्प्रे मम्मी, एअर प्युरिफायर. आपल्या घरी कोण पाहुणे बिणे आले तर आपल्या हवेत मारलं की सुगंध चांगला येतो. ते कसं पडद्या बिडद्यावर मारायचं. हा, सुगंध चांगला येतो. सुगंध छान राहतो त्याचा. पडद्यावरचं नाही, मला वाटतं ते एअर प्युरिफायर आहे. एअर फ्रेशनर आहे, एअर फ्रेशनर आहे. पडद्यावरचं नाही, हवेत मारायचं. आणि इकडे देवासाठी आपल्या अगरबत्ती. आणि घरी आम्ही रेग्युलर कापूर जाळतो ना त्या मशीन मध्ये, आणि ती मशीन पण तुम्हाला दाखवतो. मशीन घ्या, म्हणजे ही सर्वात चांगली मशीन मी आतापर्यंत बघितलेली, चांगली टिकलेली मशीन दाखवतो तुम्हाला. आणि आपल्याला गिफ्ट आलेली आहे, आणि ती पण आम्हाला गिफ्ट. ही कंपनी दिसते इलेक्ट्रोमा. तुम्हाला मी अमेझॉन मध्ये लिंक देतो. खूप चांगली टिकणारी, आणि ह्याच्यापेक्षा दुसरी घेऊ नका, लगेच खराब होतात. ह्याची लिंक देतो मी, तुम्ही क्लिक करून हीच मागवा. पण आणि आम्ही नेहमी 2 ते 3 कापूर जाळतो ना, खूप फ्रेश वाटतं, छान वाटतं ना. छान वाटतं एकदम. घरात वातावरण मस्त, असं वाटतं मंदिरातच बसलो आहे. आणि आपण जेव्हा कापूरला आग लावतो ना तेव्हा त्याचा तेवढा सुगंध येत नाही. सुगंध नाही येत आणि धूर होतो. धूर जातो. आपले सीलिंग किंवा आपले जे पीओपी आहे ते काळं होऊ शकतो. पण ह्या मशीननी ना वाटतच नाही की कापूर जळतोय तिकडे, फक्त सुगंध येतो बस. म्हणून तुम्ही ही मशीन घ्या आणि करा. आम्ही हे का सांगतोय, कारण आम्ही जे डेली मध्ये बघतोय ना चांगले चांगले गोष्टी ज्या आमच्याबरोबर होतात आहेत, जे तुम्ही पण करा ना. म्हणजे एक्सपिरियन्स, आमचा एक्सपिरियन्स घेपर्यंत किती हे लागेल, डायरेक्ट एक्सपिरियन्स घेऊन तुम्ही करायला घ्या. बरोबर. काय बोलते? गुड नाईटचं राहिलंय. हा, तर तिकडे तुम्हाला गुड नाईट दाखवली ना, तर वरच्या रूम मध्ये पण लागेल ना, म्हणून एक मशीन आणि 2 रिफिल. एक मशीन आणि एक खाली वापरायला वगैरे ना. आणि हे जेव्हा बॉक्स मागवलो ना, समजा 2 रिफिल आहे ना, एक मला माहित नाही याची प्राइस, आता विसरलो. ह्याची समजा 100 रुपये असेल ना, तर 220 रुपयामध्येच मला मशीन मिळाली. पण हे आपण इथे लावतो ना, तर लगेच आपल्याला 5 मिनिटात फरक दिसतो मच्छरचा. गावाला आपण आणलेलं बघ ते गुड नाईट, ते वेगळंच होतं, त्यांनी काही उपयोग नाही. गावाचे मच्छर कसे टणटणीत असतात ना, त्यांना एक सर्व गोष्टी होत नाही. ते नॅचरल झाड खाऊन एकदम तंदुरुस्त झालेले आहेत. त्याला काय नव्हती. एव्हरेडी सेल माझ्या लॅपटॉपच्या ह्याच्यासाठी, माऊससाठी. इकडे बघा, हे पण ऑफर मध्ये होता म्हणूनच मी मागवलं असेल, नाही तर नाही मागवलं असतं. हे बघा पिस्ता, हे किशमिश पिस्ता जरा संपलं होतं म्हणून. बाकीचे जे घरी आहेत ते मागवलेलं नाही आम्ही कायच. आज आम्ही कसं विचार करून सर्व मागवलेलं आहे. जे गोष्टी नाही आहेत ना ते मागवलेले. आणि कसं आता गावावरून आल्यापासून आम्ही अजिबात अशी घरातली शॉपिंग नाही केलेली. जे घरामध्ये शिल्लक होतं ना ते आम्ही संपवत आलो. आणि जे घरी आहे ते मागवलं नाही, जे घरी नाही आहे तेच ऑब्व्हियसली मागवलं आम्ही. तेच मागवलंय. आणि इथे काय राहिलं आता, एक जरा नीमचा जरा साबण पाहिजे होतं, म्हणून हे नीमचं साबण. मम्मी एक काम करायचं माहितीये ना, आपण हारवाल्याकडून आपल्या कडुलिंबाचे पानं आणायची आणि काय करायचं, आपलं आंघोळीचं पाणी गरम करतो ना त्याच्यामध्ये ती पानं टाकायची आणि त्याला उकळी आणून ते पाणी आंघोळीला घ्यायचं. महिन्यातून आम्ही 2दा तरी असं करतो. पानं रोज टाकायची नाही, तेच पानं ठेवून द्यायची, परत दुसऱ्या दिवशी त्या पाण्यामध्ये ती टाकायची आणि गरम करायची. कसं स्किन साठी चांगलं ना. 2-3 माणसांनी रोज केलात ना तरी पण चालेल. अरे वा, असे टिप्स तुम्हाला मिळतात. परत इकडे पतंजलीचे आम्ही नेमचे जरा ट्रायल साठी मागवले, आणि केसांसाठी आम्ही शिकाकाई वापरतो.
आणि इकडे काय शेंगदाणे मागवलेले आहेत ना. शेंगदाणे पण यांचे चांगले असतात ना. शेंगदाणे तर खूपच भारी असतात. मी पहिली पण बोललेली मला हे इथले शेंगदाणे खूप आवडतात. अजून काय कडधान्याविषयी तर बोलूच नका. कडधान्यात एकदम फ्रेश, एकदम मस्त बघा. मसूर दाल, मोठे मसूर दाल बघा ना, किती जाडी जाडी मटकी आहे बघा. हो, मटकी किती जाडी जाडी आहे बघा. नाहीतर इथे आपण अशी बाहेर दुकानात घेतली तर बारीक असते. हो, आणि ती भिजत टाकली की नाही तर सगळा गाळसाल त्याचा वरती येतो. बरोबर अशी. आणि एक अशी मुगासारखी, मूग जसे मुगाची साईज आहे ना तशी मटकीची साईज. अजून काय काय आणलंय. उडदाची डाळ आणले, कुळीत आणले. आपल्या कुळदाचं पिठलं लागतो ना त्यासाठी कुळीत आणले 1 किलो. तिकडे जाडी चवळी, वाल. अच्छा, कुळी सेम आहे का, त्याच्यावरतीच ठेवू है ना. आता वाळ सफेद, वाळ आणि मूग, जाडी चवळी. आणि इकडे जाडी चवळी का आणायची, आणूनच ठेवायची घरामध्ये. कधीतरी समजा आपण कडधान्य भिजत नाही टाकलं ना तर ती जाडी चवळी आहे ना लगेच शिजते कुकरला लावून. लगेच झटपट भाजी होते, त्याची आमटी होते. म्हणून जाडी चवळी आणून ठेवायची घरामध्ये. बरोबर. मूग मटकीचं काय असतं, त्यांना पहिला भिजत ठेवा, नंतर ते पाण्यातून काढा, त्याला मोड काढा, तेव्हा त्याची भाजी टेस्टी बनते. ह्याला वेळ लागतो, म्हणून जाडी चवळी आणून ठेवायची. थोडीफार लगेच होते. आणि हे पण आपण करायचं आतुरतेने एकदम. आपल्याला आता उद्या परवा उपवास आहे ना तर तुम्ही आज भिजत टाकायचे, उद्या पाण्यातून काढून कपड्यात बांधून ठेवायचे. नाहीतर तो आपल्याला डबा सांगितलेला आहे ना, आपल्याला डबा आहे ना कडधान्य भिजत टाकायचा, आपोआप मोड येतात ना त्याच्या दुसऱ्या दिवशी. पाणी टाकून आपण डबा ठेवतो, स्प्राउट मेकर म्हणतो त्याला. हा, मग तो तसा डबा घेतला तर खूपच फायदा. असं भरपूर जणांनी घेतले डबे. तुम्हाला परत लिंक देतो मी खाली, तुम्ही मागवा. खूप चांगला असतो. म्हणजे टेन्शन नाही, एकदा ते डब्यामध्ये भिजवून टाकले ना की ते मोड आपोआप येतात त्याच्यामध्ये. पुढच्या व्हिडिओ मध्ये दाखवूया आपण. अजून काय दाखवायचं राहिलंय. आणि चण्याची डाळ पण बघ किती भारी आहे. मोठे मोठे दाणे आहेत बघा चण्याची डाळ बघा. हो, नाही ते कधी कधी पावडर निघत असते त्यांची. पावडर नाही, पण याच्यापेक्षा ते बारीक डाळ असते. बारीक असते ती. हे पण एकदम मस्त आहे. चणा डाळ मला आहे ना डिमांडचा माल आवडतो. आणि मूग डाळ. आणि अजून एक सांगा, काय बोलली तू, कुठचा माल. डिमांडचा. काय बोलली. डिमांड. असं किती लोकांच्या घरी म्हणजे त्यांच्या मम्मी पप्पा डिमांड म्हणतात. डिमांड. मी तर डिमांडच बोलते. मार्ट. काय बोलण्याने काय फरक नाही पडत, तुला छान वाटतं. कधी कधी करेक्शन नसलेली वेगळं काहीतरी वाटतं ना ऐकायला. कधी करेक्शन नसलेली गोष्ट चांगली वाटते ना ऐकायला. झालं. इकडे घडी डिटर्जंट बघा, घडीच आम्ही साबण मागवलंय, स्वस्त पण आणि चांगलं पण. आता इकडे काय सर्व गरम मसाले, खटके बिटके धुवायला लागतात ना पायाखालचे. हो, त्याच्यासाठी तो साबण जरा चोळायला चांगला. आमचे खटके म्हणजे काय, माझे टी शर्ट. कसले खटके इकडे कोण 10-20 रुपयाला विकत आणते. झालं ना सर्व, दाखवलं ना. झालं. आता जरा बचत की बात करे क्या. आता बचत की बात. चला, मेन माणसाच्या बाजूला बसा. कॅमेरा जास्त लांब गेला आहे. असं वाटतंय एवढी पुडी मोठी पाकिट आहे ना, असं वाटत जड किती असेल, वजन किती असेल, पण काहीच नाही. आता तुम्हाला जरा सामान दिसणार नाही, पण आम्ही दिसेल आमची बडबड ऐकायला तुम्हाला दिसेल. आता आम्ही इथे बसलोय. आता तुम्हाला सांगितलं ना पैसे कुठे वाचवायचे आणि कसे वाचवायचे. आम्ही कुठे वाचवले पैसे, बरोबर ना. मदत पाहिजे पण लागणार. आता तू तुझी एक्सपिरियन्स सांग शॉपिंग मधला. मला तर अशी एकदम केलेली शॉपिंग आवडते. मला ते थोडं आणायचं आवडत नाही जास्त. म्हणजे आणि थोड्या मध्ये ना आपलं नुकसानच असतं. थोड्या मध्ये आपला प्रॉफिट होत नाही. कधी प्रॉफिट होत तर नाहीच, पण आपलं नुकसान होतो आणि वस्तू पण चांगले नसतात. म्हणून ते मला जास्त असं आवडत नाही. म्हणून मी एकदाच पैसे गेले तरी तेच पैसे आपण आहे ना थोडे करून घरातून नेतो. आणि ते पण त्याला वेळ नाही, काय नाही, कधी पण पैसे घ्या, चला आणा, हे आणा, ते आणा, असं भरपूर पैसा जातो असं बाहेर. पण तो कळत नाही, आपला पैसा बाहेर जातो ना हे आपल्याला कळत नसतं. थोडा पैसा. आणि आता तुम्ही म्हणाल हा एकदम एवढं सामान भरलं, याला किती पैसे गेले असतील. 6,000, 5,800. पण त्याच्यात सेव्हिंग पण माझी 1,500 सेव्हिंग पण चांगली होते आणि आपल्या वस्तू पण चांगले असतात. 800 रुपये ते 1200 रुपये वाचले आपल्या याच्यात MRP पासून. ठीक आहे. आता बघा इकडे एक एक्झाम्पल देतो, कारण मी परवाच गेलो होतो, वेलची संपली होती बघा. वेलची आणली होती, मी व्हिडिओ मध्ये दाखवलं होतं माहिती. वेलची आणलेली कशामध्ये तरी आपल्याला टाकायची होती. आता वेलची
10 ग्रामचा मी तुम्हाला एक एक्सपिरियन्स सांगतो माझा. एका वाण्याच्या दुकानात गेलो मी बोललो 10 ग्राम इलायची चाहिए, वेलची पाहिजे. तर तो बोलतो 35 रुपये. किती बोलला? 10 ग्रामचे 35 रुपये. 10 ग्राम म्हणजे 1 तोला. ते लोक तोल्यामध्ये बोलतात. मी बोललो तोला नाही समज रहा है, मेरे को ग्राम में बताओ. 10 ग्राम 35 रुपये, 35 रुपीज. मग दुसऱ्या वाणीकडे गेलो, अजून चांगल्या वाणीकडे गेलो. मी बोललो 1 तोला, म्हणजे त्याला डायरेक्ट बोललो 10 ग्राम मेरे को इलायची दे दो. तो बोलतात 30 रुपये. 35 चे 30 रुपये झाले. आणि मग मी डीमार्ट मध्ये घेतली 10 ग्राम. किती रुपये माहिती आहे? 21 रुपीज. किती फरक आहे. मग तुम्हाला माहिती पाहिजे की कोणतं प्रोडक्ट, त्याच्याकडे पण वेलची चांगली होती, ह्याच्याकडे पण वेलची चांगली होती, आणि डिमांड मध्ये पण छान आहे वेलची. 35 रुपये कुठे, 30 रुपये कुठे, आणि 21 रुपये कुठे? 10 ग्रामच आहे पण. म्हणजे ही 21 रुपयाची. 21 रुपयाची. आता डीमार्ट मध्ये पण 2 क्वालिटी आहे. एक प्रीमियम क्वालिटी असते आणि एक इकॉनॉमी क्वालिटी असते आणि प्रीमियम क्वालिटी. 21 रुपये वाली पण असते आणि 24 रुपये वाली पण असते. पण ती 24 वाली पण आज 21 रुपयाला होती. म्हणजे किती स्पेसिफिकेशन असते एवढं जर लक्ष दिलं म्हणजे. पण चांगली असते, भरलेले दाणे असतात त्याच्यामध्ये आणि जाड असतात. कोणकोणते बघा छोटे वेलचे असतात त्याच्यात ना आतमध्ये ते कालेवाले ना कमी असतात. ते दाणेच नसतात त्याच्यामध्ये, पोकळ असतात ते. तुम्हाला हे पण माहिती पाहिजे की कोणता प्रोडक्ट कुठून मागवायचं असतं. तर वेलची तर तुम्ही डीमार्ट मधूनच मागवा. आणि झाली गोष्ट गरम मसाले तर तुम्हाला बोललेच मी. लवंग तर एकदम फुलवाली लवंग खूप भारी असते. गरम मसाले तर मस्त असतात. रवा तुम्ही नेहमी विचारता. आता मला कमेंट वाचून माहिती पडलं. रवा तुम्ही नेहमी विचारता. रवा आम्ही बारीक रवाच वापरतो. हार्डली कधीतरी जाड रवा मी वापरतो. पण मी तर कधी तुला जाड रवा वापरताना बघितलं नाही. जाड मी जास्त करून आणतच नाही रवा. शिऱ्याला पण आहे ना तो बारीक रवाच चांगला. का बारीक रवा काय होतो शिऱ्याला, भाजायचा फक्त तो चांगला. शिरा मस्त बनतो. हे आम्ही इकडून मागवली आहे. जर मिळतच नसेल कुठे तर तुम्ही मागून बघा. जर तुम्हाला माहिती की बाहेर तुम्हाला इलायची केली तर बाहेर मिळत असतील तर तुम्ही तिकडून मागवा. कारण इकडून म्हणजे बोलतात ना जास्त प्राइस आहे. फ्रुट्स बीट्स पण तुम्ही आपली अशी सहज मागवली. ते खाऊन बघण्यासाठी मागवली. आणि सर्वात जास्त आपल्या ऑफर असतात ह्याच्यामध्ये आहे ना. हे आता बघा याची एमआरपी किती आहे? 100 रुपयाची एमआरपी. हे 60 रुपयाच मिळालं. कधी कधी बाय 1 गेट 1 फ्री पण असतं. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, आम्ही कधी कधी डोनेशन्स करतो आणि आम्ही कधी दाखवत नाही. पण असे मी 10-10, 20-20 प्रोडक्ट घेतो मी असे पुढे. रत्नागिरीला किती घेऊन गेलो तुम्ही? खूप भरपूर. खूप. तो डीमार्ट वाला तो मॅनेजर आला समोर की तो विचारायला लागला. मी बोललो नाही मुझे सब डोनेट करना है इसलिए मैं लेके जा रहा हूं. मग तो त्यांनी दिला. कारण असं नको ना घेऊन गेला आणि रिटर्न केला परत. असं झालं ते. आणि अजून काय डिटर्जंट तुम्ही हीच मागवा. आता डिटर्जंट बघा ही समजा 150 रुपयाची डिटर्जंट आहे ना, एवढीच वजनाची. ही 1 किलो आहे का? 3 किलो सॉरी. हे 3 किलोचं मी जेव्हा टाईड आणि सर्फेक्सल तर अजून महाग असतं. त्याच्यापेक्षा खाली टाईड असतं. टाईड मी 3 किलोचं मागवत होतो तर मला 250 पर्यंत का 300 रुपयापर्यंत पडत होतं. हे अर्ध्या किमतीत आहे घडी. आणि पावडर पण चांगली. मी काय सांगतो आपल्या माणसं समजून सांगतोय की आम्ही कसं घरी सेव्हिंग करतो. बरोबर. एक कमेंट होती मम्मी, कमवलेले पैसे ना माणूस ना असे लगेच सोडू नाही शकत. बरोबर. मी लय विचार करतो. कमवताना खूप त्रास होतो. आपल्याला कोण फ्री मध्ये देत नाही. कमवायला खूप त्रास होतो. आपण दान धर्म करणार आपण, पण विचार पण करावा लागतो ना. करायचा आणि पैसा कुठून वाचवायचा आणि तो कुठे दान धर्म करायचा त्याला पण एक डोकं लागतो. त्याच्याकडे हाय त्याला नाही द्यायचं. ज्याच्याकडे नाही आहे ना त्याला द्यायचं. आता पेंटचं पण तुम्हाला सांगतो. पेंटचं मला विचारत होते कॉन्ट्रॅक्ट का नाही दिला पेंटचं मम्मी. पेंटचं कॉन्ट्रॅक्ट घ्यायला ते लोक काहीतरी 15-20 हजार मागत होते. आणि ते मी स्वतःहून 10,000च्या आसपास मध्ये करून टाकलंय मी. म्हणून कॉन्ट्रॅक्ट नाही दिला की आपण आपल्याच घरी आहे ना. 20,000 द्या. मी बोललो 20,000. मी बोललो मटेरियल कितीचा होतोय. मी बोललो 20,000 एवढ्या छोट्या रूमचं ते पण वरचा रूम. ते पण लेबर मागत होता फक्त तो. तर मी ते आपलं सामान. अजून काय इकडे ऑफर असते. ते दोन्ही बॉटल दाखवू. आता मी तुम्हाला नेहमी सांगतो ना की आवळा ज्यूस आणि गिलॉय. डीमार्ट मध्ये आवळा ज्यूस मिळतो, ॲलोवेरा ज्यूस मिळतो, करेला जामुन ज्यूस मिळतो आणि गिलॉय मिळतो. हे 4 ज्यूस ना तुम्हाला डीमार्ट मध्ये मिळणारच. बाकी ह्याच्या व्यतिरिक्त मी जर तुम्हाला काय सांगितलं ना तर ते डीमार्ट मध्ये नाही मिळत. हे 4 प्रोडक्ट डीमार्ट मध्ये मिळतात. आणि मी अमेझॉनची लिंक पण दिलं ना, ते अमेझॉन वरून नका परचेस करू. तुम्ही डीमार्ट मध्ये जाऊन परचेस करा. आणि जर डीमार्ट मध्ये नाही जाऊ शकत, ऑनलाईन पण ऑर्डर नाही करू शकत, मग तुम्ही अमेझॉन वरून मागवा. कारण याच्यात एका बॉटलमध्ये 50 रुपये उरतात. तुम्हाला पण नुकसान नको. 50 रुपये ऑफ असतात त्याच्यात. ते झालं. ते कांदे दाखवू.
कांदे माझ्या हिशोबाने मी जेव्हा कांदे घ्यायला जातो, एकदा ना तुम्ही माझ्याबरोबर ना शॉपिंगला या भाजी बिजी घ्यायला. मी बघा कसं घेतो. मी एक प्रश्न जरी पहिला प्रश्न भाजीवाल्याला काय असं माहिती काय, 10 प्रकारची भाजी घेऊन बसलेले असतात ना असे. आता खाली बघा एवढा सर्व प्रकार आहे ना, तर त्याच्याकडे पण असे वेगळे प्रकार लय घेऊन बसलेला असतो. तर त्याला मी बोलतो आज किलो में सबसे कम वाला कोणसा भाजी आहे. तो बोलतो अरे तुला भारी रे, तू पहिला हाच प्रश्न विचारतो. बाकी कसं लाज वाटते माणसांना. मी कसली लाज बोललो, पैसे तर द्यायलाच घेणार आहे ना. मग त्याला विचारतो सबसे कम काय, तो बोलतो आज भेंडी 20 रुपये किलो आहे. मी बोललो दे भेंडी. मग म्हटलं मम्मी बनवणारी भेंडी मसाला बनवा, भेंडी फ्राय करा. उगाच ती 80 रुपये किलो वाली भाजी का मागवायची मम्मी. तेच ना, बरोबर ना. मग आमच्या रेसिपीज पण ना जे स्वस्त तसे त्याच्यामध्ये मी समजून जाते. आणि कोणती भाजी जास्त आणली ना की मी समजते याला स्वस्त मिळाली आहे. कधी कधी मेथीची एक जोडी 20 रुपये असते, 25 रुपये. कधी कधी गावाला बघा 30 रुपये, गावी 30 रुपयाला पण होती ना. तीच मेथीची भाजी ना 10 रुपयाच्या पण कमी असते कधी कधी, 10 रुपयाला पण असते. कधी कधी 5ला जुड्या पण देतात. पण ते सांभाळून घ्यायचे. कधी कधी ना लास्टचे नाही घ्यायचे, ताजी घ्यायची भाजी बघून घ्यायची जुडी ना, अशी हलवायची अशी. म्हणजे कधी पण प्रोडक्टच्या क्वालिटीमध्ये आपण कमी जास्त नाही करायचं. बरोबर ना, क्वालिटीवाले प्रोडक्ट घ्यायचे. बरोबर. कांदे पण ठीक आहे मीडियम आहेत, पण ह्याच्यापेक्षा बाहेर स्वस्त आहेत. कांदे बटाटे बाहेर स्वस्त आहेत. आणि कांदे पण एवढे काही खास नाही. मग तुम्ही असं नका समजू की तुम्हाला समजा बाहेर ना हे गरम मसाले बाहेर स्वस्त देत असतील आणि डीमार्ट मध्ये जरा हे वाटत असेल, पण तुम्ही ह्याच्यातूनच घ्या का, तर ह्याची क्वालिटी चांगली आहे. क्वालिटी चांगली आणि चांगले पण ताजे एकदम वाटतात मसाले. मला तर खूप आवडतात बाबा डीमार्टचे. आता इकडे मखाने 100 रुपयाला मिळाले बघा. मला असं वाटतं ना कोणकोणते दुकानवाले मखाने ना एवढेच, हे किती 100 ग्राम आहे ना, मला असं वाटतं कोणकोणते वाणी ना हे 100 ग्राम 80 रुपयाला पण देतात. तुम्ही विचारा, तुम्ही बघा तिकडे स्वस्त असेल तिकडून घ्या, नाहीतर 100 रुपयाची डीमार्ट मध्ये घ्या. हे किती ग्रामचं आहे? 100 ग्राम. 100 ग्राम 100 रुपये. अच्छा. मला ते एक वाणी ना 100 ग्राम 80 रुपयाला देत होता. म्हणजे तिकडे तुम्ही पैसे वाचू शकता. अजून काय झालं, सर्व तर सांगितलं ना. शेंगदाणे पण आणा तिकडून. कुठून? डीमार्ट मधून. डीमार्ट मधून, म्हणजे इकडून हात पाकिट आणा, कारण बाकीच्या इकडे शेंगदाणे ना क्वालिटी बरोबर नसते, बारीक असतात आतमध्ये. त्याच्यामध्ये एक दाणा खराब पण असतो. हे झालं सांगून. आणि राईस तुम्ही नेहमी विचारतात कोणता राईस वापरायचा, काय राईस वापरायचा, असं काय नसतं. मी त्या वाण्याकडे जातो आणि त्याला म्हणतो की लंबा राईस रे का नको देतो. आता मिनिमम किती असतात माहिती का, 80 रुपये किलो असतो मिनिमम, आणि मॅक्झिमम मी 100 रुपये किलो. ह्याच्या वरती आणि खाली मी घेत नाही कधी. आणि ही बासमती राईस ना पुलाव राईस आहे, हे मला 60 रुपये का 70 रुपये किलोच्या हिशोबाने मिळाले ते. ह्याच्यात पण आपला फायदा झाला ना. अजून आता काय तुला सांगायचं, हे होतं शुभांगी कीरच्या घरची शॉपिंग. खूप दिवस झाले शॉपिंग नाही झाली होती माझ्या घरामध्ये. आहे ना, सामान सगळं कमी कमी झालेलं होतं. आणि तुम्हाला तर माहिती आहे इथलं सगळं राहिलेलं सामान गावाला गेलेलं होतं टेम्पो मधून. मग तो आम्ही सगळं सामान आहे ना गावाला युज केला, आणि उरले सुरलेलं आम्ही तिकडे देऊन टाकलं सर्वांना. आता गावाला पण एवढं काय राहिलेलं नाही आहे. आता जाणार तेव्हा परत तिकडे शॉपिंग वेगळी करणार. पण इथे आल्यापासून इथे आम्ही शॉपिंग नाही केली. जो घरामध्ये जो सामान होता ना तोच मी वापरत होते सगळं. आता तुम्ही बघितलं ना, ओट्स होते नवीन आणलेले. ओट्सचे तुम्हाला मी ते पोहा करून दाखवला. असे मी काय नाही काहीतरी घरात असतात ना वस्तू, त्याचेच मी काय नाही काय बनवते. अजून एक तुम्हाला टिप देतो. जसं आम्ही शॉपकीपर, म्हणजे आम्ही स्वतःहून विक्रेता होतो. आमचं दुकान होता जनरल स्टोअर. तर तुम्हाला एक आयडिया देतो मी. दुकानवाले बोलतील आता सर्व सांगतोय. काय असं माहितीये का, तुमच्या एरियामध्ये होलसेलचं दुकान असणारच कुठे ना कुठे. हे तर सर्व जनरल दुकान. आम्ही दुकानवाले कुठून घेतो, होलसेल मधून घेतो ना. आता तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. पण आता तुम्ही म्हणाल त्या दुकानवाल्यांना पण फायदा पाहिजे. फायदा तर पाहिजेच असतो, पण गरीब माणसं जिकडे पैसे वाचू शकतो. लॉट मध्ये जेव्हा तुम्हाला घ्यायचं असेल ना, लॉट मध्ये, तेव्हा तुम्ही होलसेल मधून घ्या. म्हणजे तुम्हाला गरीब म्हणजे आपल्यासारखी माणसं आता कमी कमवणारी असतात, ते माणसांना ते भारी पडतो ना. म्हणून त्यांच्यासाठी थोडं माहिती असलेली चांगली असते. आता तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. कोणतीही 30 रुपयाची वस्तू असेल ना, ती होलसेल मध्ये 27 ला मिळते. तर तीच लक्षात घ्या. आता तुम्हाला एक पुडा सांगतो. समजा 30 रुपयाचा मारीचा पुडा आहे ना, तो होलसेल मधून 27 रुपयाला मिळणार. 27 ला, कारण 3 रुपये हा मार्जिन असतो, प्रॉफिट असतो. आणि अजून आम्ही स्मार्ट वर्क करायचो. माझं जेव्हा दुकान असायचं तेव्हा मी मेट्रो मॉल मध्ये जायचो. तोच प्रोडक्ट मला 22 ला मिळायचा, कारण ऑफर असायची.
आणि कधी कधी डिमांड मध्ये पण अशी ऑफर असायची की बाय वन गेट वन फ्री, म्हणजे तो 30 रुपयाची प्रोडक्ट मी 15 रुपयाला घेऊन बसलो आणि मी माझा 15 रुपये मारतो. थंडा वगैरे, थंडाच्या बाटल्या वगैरे किती आणायच्या दुकानात. आमच्या जेव्हा दुकानात आम्ही जेव्हा थंडा विकायचो ना, तर मी इकडून न परचेस करता डीमार्ट मधून थंडा आणायचो आणि तो तिकडे विकायचो दुकानात. कारण डीमार्ट मध्ये बघा थंडा बाय वन गेट वन फ्री असतो. मिरिंडा, थम्सअप हे सगळ्या बाटल्या, ती 70-80 रुपयाची बॉटल ना, ती बाय वन गेट वन फ्री असायची किंवा 30-40 रुपये मार्जिन असायची. कारण आमचे जे बाहेर होलसेल वाले देणार आहेत ना, ते 10 रुपये मार्जिन सोडायचे. डीमार्ट आपल्याला 30-40 रुपये सोडतो. तसं पण आम्ही करायचो दुकानात. म्हणजे इकडे पण बसून डोका लावत बसायचो काय नाही काय. म्हणजे खूपच म्हणतात ना, असं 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 वरती येतोय. अशी काटकसर करत करत. अजून काय सांगू शकतो तुम्हाला, तेच होलसेल मध्ये जर तुम्ही घेऊ शकता तर होलसेल मधून घ्या आणि जनरली घ्यायचं तर जनरली घ्या. असं म्हणजे आम्ही तसंच करतो. जेव्हा जास्त सामान असतो ना, तर आम्ही होलसेलच्या दुकानातच जातो काही घ्यायला. अजून एक तुम्हाला सांगतो, शेंगतेल, आम्ही तेल जो वापरतो ना तेल, तो आम्ही कधी पण डीमार्ट आणि अशा मॉल्स मधून घेत नाही. कारण तिकडे मार्जिन नाही देत आणि जास्त सूट नसते. अनलेस अनटिल बाय वन गेट वन फ्री असते. आम्ही शेंगदाणे तेलच वापरतो है ना. आम्ही पहिल्यापासून आम्ही शेंगदाण्याचं तेल वापरतो. आणि रिफाईंड वापरू नका आणि कॉम्प्रेस वापरू नका, जास्त रिफाईंड वापरू नका सॉरी, आणि डबल रिफाईंड वापरू नका. काहीच युजलेस येते. त्याचं सर्व न्यूट्रिशन गेलं असं. तुम्ही घाण्याचं तेल, कच्च्या घाण्याचं तेल जे बाहेर बनतं ना ते वापरा. जे आम्ही वापरतो ते हेल्थसाठी चांगलं असतं. त्याच्यामध्ये पण आता बाहेर रेट आपला 15 किलोचा रेट चालू आहे 2200 ते 2300 रुपये. आणि तो डीमार्ट मध्ये सर्वात स्वस्त 2,500 ते 2,400 रुपये. म्हणजे बाहेर घेणं स्वस्तात पडत आहे. आणि कधी पण ना मी काय करतो माहितीये, मी बाहेर जर मार्केटमध्ये काही घ्यायचं पण नसेल ना, चालत असतो ना, तर मला समजा लसूण, पूर्ण लसूणची थैला असते ना गाडी, तर त्या माणसाला विचार आज लसूण का क्या भाव आहे, कैसा किलो आहे. आपल्याला कोणता पदार्थ किती, म्हणजे बोलतात ना, कोणती वस्तू कशी किलो आहे ना ते पण माहिती पाहिजे. सध्या मार्केटमध्ये कांद्याचे रेट काय आहे. आता कांद्याचा रेट कसा 30 रुपये 30 रुपये रेट रुपये. आहे. 30 रुपये. आणि एकदम छोटे छोटे कांदे आहेत ना 25 रुपये असे आहेत. आणि एकदम सडलेले कांदे आता 20 रुपये 22 रुपयांनी देतात. आपण इकडे पण डोका लावू शकतो. कसं छोटे छोटे कांदे कोणकोणत्या रेसिपीज मध्ये युज होतात. परवा पण चिकन मध्ये छोटे कांदे लागले, छोटे कांदे लागत होते. कधी कधी टोमॅटो, बटाटे आपले छोटे लागतात. कधी दम आलू बनवायचा असेल ना, तर ते स्वस्तातले छोटे बटाटे घेऊन पण चालतात आपल्याला, है ना. आणि छोटे कांदे काय होत आहे आपल्याला, आता मोठा एक कांदा कापला आणि आपल्याला अर्धाच कांदा पाहिजे, तर आपण ते छोटे कांदे पण आणू शकतो घरामध्ये. आता तिथे बघत नाही राहायचं की ते 25 रुपयांनी आहेत आणि ते छोटे आहेत. छोटे पण आपण आणू शकतो. हे पण राहिलं, अरे दाखवायचं ते साईडलाच राहिलं. हे ग्लुकॉन डी पण मागवले मी मम्मीसाठी, काय एनर्जीसाठी. आणि कधी कधी म्हणजे कधी कधी आपल्याला पोपट पण ते लोक बनवतात. एक उदाहरण देतो, तुम्हाला सर्वांना माहिती असेल, पण जे नवीन ज्यांनी परचेस कधी केलं नसेल त्यांना माहित नसतं. आता हा प्रोडक्ट बघा कितीला आहे, 110 रुपयाला आहे ना. डिमांड मधून काय असेल 10-20 रुपये सूट असेल. मग ते काय करतात माहिती, हाच प्रोडक्ट ना ह्याच्या बाजूला बॉटल फ्री लावतात. हा, आणि पण या प्रोडक्टची भाव पण वाढवतात. समजलं, ते बॉटलची पण किंमत काढून टाकतात त्याच्यातच. आता हे 110 रुपये एमआरपी आहे, ते असणार 140 रुपये आणि बोलणार बॉटल फ्री. अरे ते बॉटलचे पैसेच लावले तुम्ही, तिकडली बॉटल फ्री देताय तुम्ही. ते पण म्हणजे बेस व्हॅल्यू तुम्हाला कधी पण माहितीच पाहिजे. म्हणजे तुम्हाला कोण चीट नाही करणार. तुम्हाला हे पण माहिती पाहिजे की गरम मसाल्यांमध्ये सर्व महाग काय असतात. खसखस किती महाग आहे, खसखस, जिरा महाग आहे सर्व, हे खूप महाग आहे. 3 गोष्टी महागच आहेत. पण ते आपल्याला म्हणजे मला लागतात ते गोष्टी. अजून सांगायचं राहिलं, अजून एक्सपिरियन्स मध्ये आमची अशी बडबड खूप असते, रेसिपी रिलेटेड बडबड. परवा मी शिरा बनवला होता. शिरा, तुम्ही शिरा तर ना ते गुळ टाकून शिरा बनवूच नका. गुळ टाकून शिरा बनतो, आम्ही पण बनवतो, पण तो शिरा खाल्ल्यासारखं वाटत नाही. ते गुळ आहे ना, कधी कधी गुळ बरोबर येत नाही. गुळाचा हे ना बरोबर नसतो कधी कधी. तर तुम्ही गुळ कुठून मागवता ना, तर तुम्हाला माहिती पडलं की तिकडून गुळ चांगला मिळतं, ते वाण्याकडून असू दे किंवा थोडासा गुळ मागवा. गुळ मागवला तर त्याचा कसा तरी वास येतो, म्हणजे असा गुळ चांगला नाही वाटत. त्या दिवशी शिरा आमचा फुकट गेला. शिरा बनवायचा तर साखरेचाच बनवायचा, तर तो शिरा खाल्ल्यासारखं वाटतं. खाल्ल्यासारखं वाटतं, ते फक्त असं नावासारखं आपण बोलतो शिरा गुळाचा, सगळ्या गोष्टीमध्ये गुळ वापरायचा. पण असं काय नसतं की प्रत्येक गोष्टीमध्ये गुळानेच करायला पाहिजे. साखरेचे पदार्थ जे असतात ते साखरेनेच बनवायला पाहिजे. आता शिऱ्यामध्ये आहे ना साखरच पाहिजे असते. प्रसाद कसा साखरेचाच बनतो ना, मग तो साखरच पाहिजे असते, तर तो शिरा चांगला प्रसादासारखा बनतो. झालं ना. अजून तुला काय सांगायचं. बाकी या प्रोडक्ट रिलेटेड तर मी सर्व सांगितलंय. असे आम्ही पैसे वाचवतो डोकं लावून म्हणजे चांगलं डोकं लावायला लागतो. आता बघा, तुम्हाला अजून एक सांगतो. आता मी इकडून मागवलंय. कधी कधी ना असे ऍप्स पण आहेत, मी नाव नाही घेत. आता त्यांनी ना
ताईचं लग्न झाल्यापासून आहे ना, त्यांनी आज पहिलीच टाइम त्यांनी आज ही शॉपिंग केली आहे. नाहीतर सगळं ताईवर. ताईला सांग. आता बिचारी ताई तरी किती एकटी करणार ना सगळं. आता तिला पण सगळं तिचं पण तिला करायला लागतो. जॉबला जाते, म्हणजे पप्पू पण जॉब करतोय, पण असं नाही की त्याला पण काम आहे. पण त्याला म्हटलं तुला थोडी तरी जिम्मेदारी स्वतःची करायला पाहिजे ना, थोडा तरी तुझं स्वतःचं काम कर. आता तुम्हाला सांगतो, मला सर्व ट्रान्झॅक्शन करता येतात. एवढा मोठा घर मला ट्रान्झॅक्शन मीच केले सर्व. मी कधी घेतला. मी ताईला का सांगत होतो, कारण ती इन्व्हॉल्व्ह राहील इकडे. मी हे सर्व जिम्मेदारी मला येतात करता, पण मी तिच्यावरती का टाकत होते, कारण ते आपल्या फॅमिलीमध्ये एक बॉन्डिंग राहील, नाही तर ती विसरून जाईल ना. अजून पण मी इलेक्ट्रिसिटी बिलला तिलाच पे करायला देतो. आणि ह्या महिन्यात मी 13,000 तिच्या बँकेत ट्रान्सफर केलं, कारण 13,000 पूर्ण 2 महिन्याचा काहीतरी खर्च झाला इकडे. म्हणजे गॅस रिफिल, इलेक्ट्रिसिटी किंवा काय काय तिने ऑर्डर केले होते ना. आपल्याला येतात, पण अशी आपण बॉन्डिंग ठेवू शकतो. मला वाटतं मी एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं ना पहिलं, की अशी आपण फॅमिलीमध्ये बॉन्डिंग ठेवायची असते, कनेक्शन, नाही तर ती पण विसरून जाईल. आताच त्यांनी आहे ना ही पहिली शॉपिंग अशी केलेली आहे. हा, शॉपिंग मधून अजून सांगतो. आता हे मी कार्ड पेमेंट केलं. कार्ड पेमेंट मध्ये पण मला 2% ऑफ मिळाली. म्हणजे तुम्ही विचार करा, 2% म्हणजे 100ला 2 रुपये, 1000ला 20 रुपये आणि 6000ला 120 रुपये. म्हणजे ह्याच्यामध्ये पण मला 120 रुपये. 120 रुपयाचं तुला काहीतरी आलंच असेल नाही, डाळ वगैरे. 120 रुपयाचं तर हे आलं ना, म्हणजे ग्लुकॉन डी फ्री झालं ना मला. झालं ना. म्हणजे तुम्ही विचार करा, असे ऑफर्स असतात. आणि अजून एक सांगतो, जेव्हा कार्ड पेमेंट आपण करतो ना, तेव्हा डोक्याला ताण नसतं. हातातून जेव्हा कॅश जातो ना असं मोजून तेव्हा वाटतं रे एवढे पैसे गेले, 6000 रुपये गेले. बरोबर. आणि हा माल घेऊन कधी आला ना माहितीये, सकाळी 8:30 वाजता. मी तर झोपेत होतो, जरा लेट झालं झोपायला, आणि माझी कार ड्रायव्हिंग क्लास 10:30 होती. मग मी उठलो नाही. मग तो आला, हॅलो, मी बोललो. मग तेव्हा बघा मोजायला पण नाही लागत आणि ताण नसतो. मग मी तुम्हाला सांगू खरं, आम्ही जेव्हा कार्ड पेमेंट चालू केलेत ना, आम्ही टेन्शन नाही देताना पैसे. तू आता हल्लीच तुझं कार्ड चालू केलंय ना तसं. हा, कारण मी बघितलं ना. आता तुम्हाला सांगतो, जेव्हा मी कोणकोणते ऍप खोलतो ना, उघडून बघतो ना, तर तेव्हा ते दिसलेलं असतं HDFC किंवा ICICI ह्याच्यावर असे कार्ड लिहिलेले असतात, आणि ह्याच्यावरती नेहमी ऑफर असतात. 5% ऑफ, 2% ऑफ, 3% ऑफ. तुम्ही 5-2%ला कमी नका समजू. जेव्हा अमाऊंट मोठी असते ना 6000 सारखी, तेव्हा बघा किती सेव्हिंग होते. आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शन मध्ये ना, पेट्रोल मध्ये, म्हणजे सर्वीकडे सेव्हिंग होते. म्हणजे तुम्ही बघायचे कुठे कुठे आपली सेव्हिंग होते. अजून एक तुम्हाला सांगतोय अजून कशी सेव्हिंग करू शकतो. ऍप्लिकेशन्स असतात, शॉपिंग ऍप्लिकेशन्स असतात, जसं डीमॅट एक ऍप्लिकेशन आहे, तसं वेगवेगळे पण ऍप्लिकेशन्स आहेत मार्केटमध्ये. त्या एक पहिल्या परचेस मध्ये ना, पहिल्यांदा तिकडून घेणार ना, मग तिकडे 100-200 रुपये पण सूट असतात. एकदा घ्यायचं डील करून टाकायचं ऍप्लिकेशन. लास्ट टाइम ना रत्नागिरीमध्ये बघ ते एक औषधं मी मागवली, 100 रुपये ऑफ मिळालेले मला. काय कुठे काय कष्ट लागते, फक्त आपलं डोकं वापरायचं असतं, आपला समज. आणि आपले 24 तास मोबाईल हातामध्ये असतोच. आणि शॉपिंग का अशी करायची, ऑनलाईन शॉपिंग का करायची, आपल्याला त्रास नाही. आता पावसातून आता तिथे आम्ही गेलो असतो, भिजलो असतो, रिक्षाने गेलो असतो, तिथे पुरा ते डीमार्ट फिरलो असतो, एक वस्तू गोला करा, ते गाड्या ढकलत न्या, किती त्रास असतो. आणि हा, ते तर आहे, सांगायचं राहिले, डिलिव्हरी चार्जेस 80 रुपीज घेतले त्यांनी. आणि अजून एक असं, ते हे 80 रुपये पण जर तुम्हाला वाचवायचे असतील तर अजून एक सोल्युशन आहे. डीमार्टचे पिकअप पॉइंट्स असतात. म्हणजे डीमार्ट लांब आहे ना आपल्या इकडून, तर आपल्या जवळपासून कुठेतरी असे शॉप्स असतात, म्हणजे शॉप्स बोलते, त्यांचे सेंटर्स असतात, तिकडे ठेवतात ते लोक. तिकडून आपण जर उचलून नेलं ना, आपल्या घराच्या आजूबाजूला कुठे बघायचे पिकअप पॉइंट, तर तुमचे 80 रुपये पण वाचू शकतात. तर आमच्या इकडे जवळपास नव्हतं, पण बोललो तुम्ही होम डिलिव्हरी द्या. कारण अजून एक असतात, जसे तुम्ही असे फ्रेश प्रोडक्ट किंवा असे रेडी, म्हणजे लवकर जाणारे प्रोडक्ट जर तुम्ही मागवले ना तुमच्या शॉपिंग लिस्टमध्ये, तर तुम्हाला ते पिकअपचं ऑप्शन देणार नाही. ते तुम्ही नंतर समजाल जसे तुम्ही शॉपिंग कराल तसं. तर 80 रुपये पण वर्थ होते. 80 रुपये डिलिव्हरीला देणं काय नव्हतं. ऑनलाईन मागवला तर म्हणजे किती पर्यंत मागवू शकतो ऑनलाईन? किती पण मागू शकतो. आता तू आता एवढं किती पण घ्या, 80 रुपये डिलिव्हरी आहे. नाही ते नाही, म्हणजे किती हजाराचा माल पाहिजे तर डिलिव्हरी देतात असं डीमार्ट मध्ये कोणकोणत्या ऍप्लिकेशन मध्ये असतं की 500-600 रुपयाचा माल मागवा. मला वाटतं डीमार्ट मध्ये 500ची लिमिट आहे वाटतं, 500 का 1000 रुपयाची. घरपोच करतात. हा, मेट्रो मॉल मध्ये ना 1000 रुपयाची लिमिट आहे, ती मला माहिती आहे, कारण कार्ड आहे ना आमचं दुकानाचं. ते झालं. आणि डीमार्ट मध्ये 500ची असेल. आणि बघायची, ते लोक तिकडे ऍप्लिकेशन मध्ये लिहूनच येतं, जेव्हापर्यंत तू लिमिटच्या वरती नाही जाणार ना, तेव्हापर्यंत ते ओके नाही होणार, म्हणजे पुढे जाणार नाही. बस अजून काय सांगू शकतो आपण? लय बडबड झाली, तर भरपूर बडबड झालेली आहे. हेल्दी डिस्कशन. आता तुम्ही माझी शॉपिंग बघितली, आणि शॉपिंग म्हणजे काय, घरातलं सगळं साहित्य.
आज नो रेसिपी, कारण लय व्हिडिओ मोठा झालेला, लय म्हणजे लय मोठा व्हिडिओ झालेला. आज नो रेसिपी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओ मध्ये नक्कीच मिळेल. आणि रेसिपी पण आज करायला मला वेळ नाही, कारण वरती पण आपलं कलरचं काम चालू आहे. बघा डाग लागलाय बघा कलरचा, आणि कलर सर्व मिक्स करून घेतलाय, सर्व शिकून आणि सर्व कलर म्हणजे आयडिया घेऊन कसं काय असतं, कोणता कलर घ्यायचा त्याची पण आयडिया मी सर्व युट्यूब मधूनच घेतलेला आहे. एका फ्रेंडला विचारलं, मग त्याचं नॉलेज घेऊन युट्यूब बघितलं आणि मग सर्व कलर्स मागवले. आणि मी ह्याच्यामध्ये पण मला वाटतं मी 5,000 आतापर्यंत वाचवलेले, पूर्ण कलर व्हायला आले, झालं 5,000 तर मी वाचवले घरी बसून, ते पण 5 दिवसात, म्हणजे दिवसात 1,000 रुपये वाचवले. बरोबर, म्हणून कॉन्ट्रॅक्ट नाही दिला मी. आता ते रत्नागिरीमध्ये पण बघ ना, ते झाडाचा कॉन्ट्रॅक्ट नाही दिला, 1,00,000 रुपये मागत होते. तुम्हाला कोणाला करायचं असेल ना तर पप्पूला सांगा. नाही ना, तुम्ही पण इन्फॉर्मेशन घ्या. पैसे वाचवायचं असेल तर तो करेल तुमचं काम. नाही, युट्यूब मध्ये सर्व नॉलेज असेल, युट्यूब मध्ये सर्व नॉलेज आहे, प्लांटिंगचं प्लांटेशनचं पण सर्व नॉलेज येते. किंवा आपण एक दुसऱ्या माणसांना विचारायचं. 1,00,000 रुपये मागत होते रत्नागिरीला, ते झाडं लावायचे 8 झाडं आपण माडा लावली ना, ते आणि फुलझाडं लावायची, मी ते 44,000 मध्ये केलं सर्व ना. असे तुम्ही पैसे वाचवू शकता. अजून तुला काय सांगायचंय? अजून काय सांगायचं तुला? ही आम्ही शॉपिंग केली आहे, आपल्या घरासाठी केलेली आहे, नाही तर तुम्ही दुसराच काहीतरी विचार करा. नाही चांगला म्हणजे हे आपल्या घरामध्ये पाहिजे. मसूरची डाळ जास्त करून म्हणजे मसूरची डाळ आधी जास्त घरामध्ये मागवायची असते, ती पटकन शिजते, वेळ नाही लागत. आता मला बघायचे की प्रोडक्ट कसे आहेत. दिसायला तर चांगलं आहे, हा प्रोडक्ट तर मला वाटतं चांगलेच असतं, तर तुम्ही मागू शकता. आता काय काय मागवायचं काय काय नाही मागवायचं ते तुम्ही बघा, आणि जिकडे जिकडे ऑफर आहेत ना ते ऑफर कधी सोडू नका. झालं ना. अशी असे शुभांगी किड्सच्या घरची शॉपिंग. एखादं ज्यूस पण मागवून ठेवा घरामध्ये, कधी पटकन समजा भूक लागली, काय खायला नाही वाटत असेल तर 1 ग्लास ज्यूस बनवून प्यायचं. कोकम बिकमचं पण तुम्ही, किंवा आपलं नाही असेल तर आपल्या आहेच, आपल्या लिंबू सरबत आहेत आपला. कधी कधी लिंबू पण घरात नसतो, आता लिंबू पण महाग झाले. जलजिरा ठेवायचा. जलजिरा ठेवायचं. जलजिरा नसेल तर नेहमी तर एक गोष्ट करातच, हे बघा हे तांबे दिसत आहे, पण ह्याच्यात कसलं पाणी आहे? नारळ पाणी. हा, मग हे तर ऑप्शन असतोच ना. तर बघा नारळ पाणी बघायचं. मलाई पण दिसते तुम्हाला, मलाई सकाळीच घेतलेली मी बघा. हे बघा मलाई राहिलेली आहे, मलाई हे घे पी. असं मी पी आलो. असंच आपण आपल्या हेल्थची काळजी घेत राहायची. आणि असे हे सर्वात बेस्ट ड्रिंक असतं. हप्त्यातून आठवड्यातून एकदा तर तुम्ही पिया. आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. शुभांगी किड्सच्या घरची शॉपिंग कशी वाटली ते पण सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अजून काय डाऊट असेल तर जरा कमेंटमध्ये सांगा. म्हणजे येणाऱ्या व्हिडिओमध्ये जर शॉपिंग ब्लॉग बनवतोय तर आम्ही सर्व कव्हर करू. बाय बाय. आता आवाजाला तुम्हाला आमचा पेंटर आलेला आहे. बाय.